Today is a very happy moment for us all. 6 athletes, 1 coach, 1 head of the delegation are from Goa. We have been selected among the 90 athletes from all over India and 23 coaches. My dear friends, these athletes of ours have undergone a training for 14 months to train themselves in the sport of floorball and floor hockey. It's not a joke. And for that, I would like to say to the parents and the teachers of the institutions, thank you very much for supporting your children and supporting Special Olympics Bharat-Goa. परफॉर्मन्स आम्ही एव्हरी संडे आम्ही मेजर करता त्यांचे आणि परफॉर्मन्स कसे वाढीत आले, कोणाचे किती प्रॉब्लेम्स होता की विकनेस किती असा, स्ट्रेंथ किती असा, आणि त्या वर्षाने ताका फॉरवर्ड कशे डिफेन्स कोणाक दवरपाचे, गोलकीपर कोणाक दवरपाचे, त्यातून वेगवेगळे ग्रुप्स असतात त्यातून खंयच्या ग्रुपान घालपाचे, हे सगळे आम्ही प्लॅन करून तांकांय सांगता आणि सिम्बॉल्सय सांगता खंयचे खेळपाचे. म्हणजे वेन एक्चुअली गेम इज गोईंग ऑन दॅट टायम आय विल बी आउटसायड, सो तांकां सिम्बॉल कशे खेळपाचे असे वेगवेगळे सिम्बॉल दिलेले आसा, दिलेले आसा, त्या भाशेन ते खेळटाले.